तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत। त्यासोबत हे जाणून घेणार आहोत की कोणत्या बाजार समितीचे बाजारभाव 7300 रुपयापर्यंत गेलेले आहेत। तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राइब नक्की करा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला तर पहिली बाजार समिती माजलगाव 581 क्विंटलची आवक कमीत कमी दरात 5100, सर्वसाधारण 5900 आणि जास्तीत जास्त 7149 रुपये प्रति क्विंटल। त्यानंतर मूर्तिजापूर बाजार समिती 1805 क्विंटलची आवक आहे। प्रत आहे पिवळा कमीत कमी दरात 5950, सर्वसाधारण दरात 6055 आणि जास्तीत जास्त दरात 6150 रुपये प्रति क्विंटल। त्यानंतर यवतमाळ बाजार समिती 561 क्विंटलची आवक आहे। प्रत आहे पिवळा कमीत कमी दरात 3950, सर्वसाधारण दरात 5057 आणि जास्तीत जास्त 6165 रुपये प्रति क्विंटल। त्यानंतर पुढची बाजार समिती अकोला आणि प्रत आहे पिवळा कमीत कमी दरात 5200, सर्वसाधारण दरात 5900 आणि जास्तीत जास्त 6300 रुपये प्रति क्विंटल आणि आवक आहे 2819 क्विंटलची। त्यानंतर पुढची बाजार समिती आहे लातूर 12831 क्विंटलची आवक आहे। प्रत आहे पिवळा कमीत कमी दरात 5000, सर्वसाधारण दरात 6100 आणि जास्तीत जास्त दरात 6245 रुपये प्रति क्विंटल। त्यानंतर पुढची बाजार समिती आहे मेकर 1180 क्विंटलची आवक आहे। प्रत आहे लोकल कमीत कमी दरात 5500, सर्वसाधारण दरात 5800 आणि जास्तीत जास्त दरात 6265 रुपये प्रति क्विंटल। त्यानंतर मित्रांनो, समोरची बाजार समिती हिंगोली 690 क्विंटलची आवक आहे। प्रत आहे लोकल कमीत कमी दरात 5699, सर्वसाधारण दरात 5991 आणि जास्तीत जास्त 6283 रुपये प्रति क्विंटल। त्यानंतर मित्रांनो, पुढची बाजार समिती अमरावती 6779 क्विंटलची आवक आहे। प्रत आहे लोकल कमीत कमी दरात 5750, सर्वसाधारण दरात 5907 आणि जास्तीत जास्त 6065 रुपये प्रति क्विंटल। त्यानंतर मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे मेकर 320 क्विंटलची आवक आहे। प्रत आहे नंबर 1 कमीत कमी दरात 6000, सर्वसाधारण दरात 6600 आणि जास्तीत जास्त 7300 रुपये प्रति क्विंटल। त्यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर 150 क्विंटलची आवक आहे। कमीत कमी दरात 4900, सर्वसाधारण दरात 6070 आणि जास्तीत जास्त 6200 रुपये प्रति क्विंटल। तर मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कारंजा 3500 क्विंटलची आवक आहे। कमीत कमी दरात 5650, सर्वसाधारण दरात 5925 आणि जास्तीत जास्त दरात 6150 रुपये प्रति क्विंटल। तर मित्रांनो, अशा याची सोयाबीनचे बाजारभाव आणि असा याचा आपला व्हिडिओ असेच रोजची सोयाबीनचे, कापसाचे बाजारभाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकाल।